तर आज आपण पाहणार आहोत चैतन्य महाप्रभूंनी आपल्या जीवन काळाच्या अंतसमयी जे विशेष आठ श्लोकांचं उच्चारण केलं त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत। आणि आपल्याला माहितच आहे की आपण यापूर्वी दोन श्लोक झालेले, पहिला आणि दुसरा, आणि त्याच्यामध्ये आपण हरिनामाचं महात्म्य आणि हरिनाम कधी कुठल्या वेळेला आपण भगवंताचं नाव घेऊ शकतो याची चर्चा आपण केलेली आहे। आणि त्यामुळं आपण आज आता तिसरा श्लोक घेऊया। तर चैतन्य महापुरुषांच्या मुखातून आलेला तिसरा श्लोक खूप महत्वाचा आहे, आणि तो खरं तर तो तिसरा श्लोक एवढा महत्वाचा आहे की जो कोणी तो तिसरा श्लोक आपल्या जीवनामध्ये उतरवेल त्याच्या हृदयातला अहंकार पूर्ण संपुष्टात येईल, ज्याला आपण म्हणतो इगो, म्हणतात ना, हे डोंट टच माय इगो और डोंट हर्ट माय इगो, किंवा माझ्या अहंकारात दुखू नकोस बरं का, तू महागात पडेल। म्हणजे प्रत्येक जण आपला जो अहंकार इगो आहे तो काढण्यापेक्षा जपत असतो तो, आणि जेवढा त्या अहंकाराला, मिथ्या अहंकाराला, फॉल्स इगोला आपण जपतो, त्याची जास्त जोपासना करतो, काळजी घेतो, तेवढं ते आपल्याला त्रासदायक ठरतं। उलट होत आहे काय, तो जो इगो आहे किंवा जो मिथ्या अहंकार आहे तो आपल्याला आपली जी खरी ओळख आहे, आपण शरीर नसून आत्मा आहोत, ही ओळख काय करतो, त्या ओळखीपासून आपल्याला दूर ठेवतो। आपली खरी ओळख आहे आपण शरीर नसून आत्मा आहोत, भगवान श्रीकृष्णांचे शाश्वत अंश आहोत इथे सांगितल्याप्रमाणे, आणि तो मिथ्या अहंकार काय करतो, आपल्याला ती ओळख झाकून आपल्याला अशी ओळख सांगतो की मी म्हणजे हाडा मास शरीर आहे, मी इथला आहे तिथला आहे, अमुक तमुक नाशवान नश्वर ओळख सांगतो, आणि आपल्याला या भौतिक जगामध्येच गुंतून राहावं लागतं। पण हा जो श्लोक आहे चैतन्य महाप्रभूंनी म्हटलेला तो तिसरा श्लोक, या श्लोक हा श्लोक जर खरोखरच एखाद्याने जीवनामध्ये उतरवला त्याच्या दैनंदिन आचरणामध्ये निश्चितच काय होईल, त्याच्या हृदयातला मिथ्यांकार संपुष्टातील, फॉल्स इगो, आणि होईल काय बरं, फॉल्स इगो संपुष्टात आल्यामुळं त्याला मात्र काय होईल, त्याला त्याची स्वतःची जी खरी ओळख आहे ती खरी ओळख जाणून घेणं सोयीचं होईल, आणि भगवंताची सेवा अतिशय प्रेमानं तो करू शकेल। त्यामुळं आता पाहूया आपण चैतन्य महाप्रभूंचा तिसरा श्लोक कुठला आहे तो नेमकं। तिसरा श्लोक असा आहे, तृणादपि सुनिचेना तरोरपि सहिष्णुना अमानिना मानदेना कीर्तनीय सदा हरी। त्याचा असा अर्थ आहे की मनुष्यानं स्वतःला गवताच्या पात्यापेक्षाही नीच समजावं आणि वृक्षाहूनही अधिक सहनशील असावं, त्यांना कोणाकडून मान सन्मानाची अपेक्षा ठेवू नये, आणि त्याचबरोबर त्यांना सदैव सर्वांनाच मान सन्मान देत राहावा, अशा भावनेत जो कोणी असो, अशा चिंतनामध्ये, अशा प्रवृत्तीमध्ये जो असतो तो काय करू शकतो, म्हणे कीर्तनीय सदाहरी, सतत सातत्यानं तो भगवंताचं नामस्मरण करू शकतो दिवस रात्र अखंडपणे, झोपेत असू जागा सतत त्याचं काय होणार, ते चालू होणार का बरं, त्याचा मिथ्या अहंकार गळून पडलेला आहे हा श्लोक उतरवला तर जीवनामध्ये। आणि अर्थातच हा श्लोक जीवनात उतरवणं थोडं सोपं पण नाहीये, पण छोटे प्रयत्न केल्यावर काहीच अवघड नाहीये। म्हणून जेव्हा चैतन्याने हा श्लोक उच्चारण केला त्याच्या आपण काय करूया, या श्लोकामध्ये चार मुद्दे सांगितलेले आहेत, आणि त्या चार मुद्दे आपण जर उतरवले जीवनामध्ये तर पाचवी गोष्ट सहज साथ देईल असं म्हटलं। पाचवी गोष्ट कुठली, आपण अखंडपणे भगवंताचं नामस्मरण करू शकणं, ही साध्य हे प्राप्त होते काय केल्यामुळं, हे चार गोष्टी आहेत। मग कुठल्या चार गोष्टी आहेत, पहिलं म्हटलेलं आहे तृणादपि सुनिचेना, म्हणजे म्हटलेलं आहे तृण माहिती आहे आपल्याला, गवताला आपण तृण म्हणतो, ते जे गवताचं पाता आहे ते तर आधी जमिनीवरच असतं, ते त्याच्यावर सगळं तुडून जातात पण जमीनच राहतं, ते कसं एक त्याच्या त्याला पायदळी तुडवलं तरी पण ते काही प्रतिकार करत नाही, किंवा ते स्वतःला अगदी विनम्र अवस्थेमध्ये ठेवतं आपल्या पायाखाली, जर काही तुडवलं तरी पण ते स्वतःला कसं नीच समजतं, तसं तसं आपला भाव असायला हवा, म्हणजे आपण त्या गवताच्या पात्यामध्ये स्वतःला नीच समजा, याचा अर्थ काय की आपण नीच अगदी तुच्छ समजायचं आणि आपण काहीच करायचं नाही, असं त्याचा अर्थ नाही, कायची आवश्यकता आहे, होतंय काय बरं नेमकं, आपण स्वतःला तुच्छ समजत नसल्यामुळं काय समजतो, त्याच्या उलट काय आपण स्वतःला फार श्रेष्ठ समजतो,
आपण स्वतःला जेवढं श्रेष्ठ समजू तेवढं काय होणार आहे, आपण अडचणीत येणार. का बरं? मी जर श्रेष्ठ असेल तर समोरच्या व्यक्तीला मी श्रेष्ठ मानणारच नाही. त्याला श्रेष्ठ नाही मानलं किंवा त्याला मानलंच नाही, मग आपले एकमेकांशी काही देवाणघेवाण होणार नाही, प्रेमाचं बोलणं होणार नाही. आता पाहतो सत्यतेच चालेल. सर्वजण पूर्वी कसं व्हायचं मला आठवत आहे, मी प्रवासात गेलो तर प्रवासामध्ये समजा रेल्वेचा प्रवास असेल तर ते पूर्ण कंपार्टमेंट ते बोगीतले सगळेजण अगदी पूर्ण ते घरच वाटायचं आम्हाला, एवढा आनंद वाटायचा. एक म्हणजे देवाणघेवाण व्हायची, बोलणं व्हायचं, कोण कुठला अक्षर, त्यांचं स्टेशन गाल्यावर उतरताना ते रडायचे, त्या फोन नंबर पण नसायचा, पण तेवढं ते बोलणं त्यांना फार तेवढं हे व्हायचं. क्वचितच ते भेटायचे की नाही पण, पण तो त्यांचा प्रवास अतिशय आनंददायक व्हायचा, कारण ते एक वेगळंच कुटुंब तयार व्हायचं त्या ठिकाणी. आता पाहतो काय होतंय, प्रत्येकाकडे मोबाईल आहे, प्रत्येक जण शेजारी बसलेल्या व्यक्तीशी बोलण्यापेक्षा कुठंतरी 1000 2000 किलोमीटर आहे असलेल्या व्यक्तीशी तो काय करतो, मग संपर्क साधू इच्छितो. त्यामुळे जवळपासच्या लोकांशी त्याचा जे काही जिव्हाळ्याचा संबंध असायला हवा तो राहत नाही. का तर होत आहे का, आपण इतरांपेक्षा स्वतःला श्रेष्ठ समजल्यामुळे आपण म्हणतो मी तर श्रेष्ठ आहे, मग त्यांच्याशी काय देणे घेणे मला. पण तो जर समज असेल नाही मला काहीच येत नाही, मी एकदम काय एक इनसिग्निफिकंट व्यक्ती आहे, म्हणजे मी किरकोळ एक सर्वसामान्य व्यक्ती आहे, तर त्यामुळे तो काय करू शकेल, तर सर्वांमध्ये मिसळू शकेल, बोलू शकेल आणि स्वतःला इतरांचं मत ऐकून घेऊ शकेल. होत आहे का, आपण इतरांचं म्हणणंच ऐकून घेते. का बरं, मी श्रेष्ठ तर कशाला ऐकून येईल, पण ते जर मी समजलं नाही मी श्रेष्ठ वगैरे काय नाही, मी सर्वसाधारण आहे सर्वसामान्य म्हटल्यावर काय करू, आपण इतरांचं पण म्हणणं ऐकून घेऊ, त्यांना काय म्हणायचं. त्याच्यामुळे होणार काय, आपल्या हृदयात जी काही अनाधिकार जी गाठ बसलेली, कुठली गाठ, ती मिथ्या अहंकाराची, ती गाठ काय होणार, मग ती हळूहळू सुटू लागेल. तर मग हे महत्वाचं आहे फार. तृणादपी सुनीच्या मी त्या गवताच्या पातळीवर स्वतःला निसंद. आता बघा ना तुम्ही, जेव्हा त्या नदीमध्ये बरेच लवाळे म्हणतात गवताचाच प्रकार आहे नसतात, पण मोठमोठा पूर जरी आला तरी त्यांना काय होत नाही, मोठं वादळ जरी आलं समजा जमिनीवर असेल गवत तर ते थोडं जरी वाढलं तर लगेच ते झोपतं असं काही होत नाही त्यांना. पण मोठे मोठे झाडं पडतात, मोठं झाडं मोठं स्वतःला मोठं समजल्यामुळे, अर्थ एक उदाहरण म्हणून, त्याला काय समजत नाही काय आपण मोठं, पण एक उदाहरण आपल्याला कळणार. ते मोठं झाड म्हणजे आपण जणू काही मिथ्या अहंकारासारखं, बघा मी एवढा मोठा आहे. मग मोठा म्हटले तो दोन गोष्टी आहेत ना जगामध्ये द्वंद्वाच्या, एक आहे मोठा एक छोटा. तर तो एक जर स्वतःला जर मोठा समजत असेल तर त्याला काय करावं लागणार, तो मोठाच नेहमी राहणार नाही, छोटा पण व्हावा लागतं कधी कधी. मग त्याला पण छोटा जर स्वेच्छेने नाही झाला तर काय, जबरदस्तीने छोटा व्हायला भाग पाडला जातो या निसर्गाच्या नियमानुसार. सुख आहे दुःख आहे सगळं दोन दोन आहे, द्वंद्व आहे. तर त्यामुळं त्याला तो जर त्याचं हृदय शुद्ध नसेल, अहंकार रहित नसेल तर काय होणार, मग असं छोटा मोठा होत राहणार नेहमीच. पण जेव्हा तो स्वतःला समजतो नेहमी काही एक साधारण व्यक्ती, अशा भाव जर ठेवला तो आलेल्या प्रत्येक व्यक्तीशी खूपच प्रेमानं तो आदान प्रदान करेल. म्हणजे गुरु महाराज सांगत होते की हा जो श्लोक आहे तिसरा श्लोक शिक्षार्थकम मधला चैतन्य महाप्रभूंनी सांगितला, हा म्हणजे आपला सर्वांशी अतिशय आनंदानं किंवा प्रेमाच्या मैत्रीपूर्ण संबंध जोडण्यासाठी हा श्लोक खूप महत्वाचा आहे. आपण जे मैत्री करतो ते कशी, काही काही कारणामुळे मैत्री होतात, तर ह्याच्याकडनं हे मिळवायचं, याच्यात त्यात भाव असू शकतो बऱ्यापैकी नेहमीच असं. पण होतंय काय, जर आपण स्वतःला म्हणजे एक सर्वसामान्य व्यक्ती समजलं काय होईल, आपण आपल्याला वाटेल की चला त्यालाही मदत करायला हवी, भले माझ्याकडे काही नसेल तेवढं, पण तो स्वतःला श्रेष्ठ समजणार नाही किंवा त्याने दिलेले मदत स्वीकार करा आणि त्यांच्याशी खूप जिव्हाळ्याचं नातं निर्माण होईल. तृणादपि सुनिचे ते म्हणजे तरोरपी सहिष्णू ना. पहिलं उदाहरण ऐकलं आपण की स्वतःला म्हणजे किरकोळ व्यक्ती समजणं आहेच आहे खरं, आत्मा हा भगवंताच्या तुलनेने काहीच नाही, त्यामुळं तो जो आत्मा आहे तर आपण असं समजायला की वृक्षाहूनही अधिक सहनशील. म्हणजे काय बरं, हा झाड असं सहनशील असत कसं, धोधो पाऊस आला ऊन आलं कडाक्याचं तर आपण घरात जाऊ कुठेतरी आडोसा बघू, पण ते झाड येते का पळत आला, पाऊस आला पळत आला आपल्या सोबत असं नाही होत. त्या कुंडी जरी लावलं असलं तर ती कुंडी उचलून आणायला लागते आपल्याला, पण झाड ते बाहेरच राहतं. ऊन आहे, वारा आहे, थंडी आहे, सर्व काही रोगराई आली ते सगळं सहन करत थांबावं लागतं झाडाला.
म्हटलेले ते झाडवणी आपण सहनशील बनाव म्हणून, मग ते शिकावं ती सहनशीलता झाडाकडून. मग आपण झाडाला त्याच्यात काही फळं हवी असतील, झाडाला दगडानं मारतो, हे करतो, कितीतरी केलं, पण झाड कधीच आपल्या दगडानं मारत नाही, किंवा झाड आपल्याला ऊन देत नाही, सावलीच देत नाही, एवढं करून किती सहनशीलता त्या झाडाची. मी सांगितलं असेल मागच्या वर एकदा, एकदा काय झालं, एक फार मोठा राजा होता आणि त्या राजाच्या महालाभोवतीच सुंदर अशी बाग होती. त्या बागेतून राजा आणि त्यांचे काही महत्वाचे मंत्रिमंडळातले व्यक्ती त्या राजासोबत असं फिरत होते. त्याच्या बाहेर त्याचे कुंपण होते, त्याच्या बाहेर काही मोठी मोठी झाडं पण होती जुनी आंब्याची वगैरे असं. एक दोन तीन मुलं खेळता खेळता काय झालं, ते त्यांना ते आंबे दिसले झाडावर, त्यांना वाटलं तर आंबे आपण खावेत, आणि एवढं झाडावर चढून घेणं त्यांना ते सोयीचं नाही झालं. त्याने काय केलं, मग ते आंबे पाडण्याचे दगड मारला आंब्याला, आणि दगड एखादा दगड नेम लागायचा आणि काय व्हायचं, तो आंबा मिळायचा. पण कधी कधी झाडालाच लागायचं थोडा. आणि झालं काय की नेमकं राजा ज्यावेळेला ते फेरफटका मारत निघालेला होता त्यांच्या साथीदारांसमोर किंवा मंत्रिमंडळासमवेत, तेव्हा झालं काय, ज्या एका मुलाने जे दो दगड त्या आंब्याला मारला, तो आंब्या न लागता काय दगड आतमध्ये गेला. त्या मुलाला वाटलं आतमध्ये जाऊन त्या कंपाऊंडच्या पलीकडे खाली पडला असेल, पण नेमकं झालं काय, योगायोग असं झाला की तिथून राजा निघालेला होता. नेमकं तो राजा यायला आणि फांदी मोडायला म्हणतो ना आपण, कवाळा बसायला आणि फांदी मोडायला, नेमकं राजाचं पोचायला आणि काय झालं, बरोबर त्याच ठिकाणी तो दगड होता तो राजाच्या कपाळाला लागला. आणि दगड एवढ्या जोराने वेगाने लागला होता की लगेच तिथं जखम झाली, रक्त वाहू लागलं, लगेच सरसावले सगळे सगळे महत्वाचे लोक होते सोबत राजाच्या, ते सरसावले की काहीतरी प्रकार दिसतो का मुद्दाम राजावर आक्रमण करण्यात, ते सरसावले. लगेच सांगितलं राजाने, हुकूम दिला की जा बघा म्हणे कोण आहे तिथं, येऊन या म्हणतात. मी म्हटलं मग बघितलं काय, ती मुलं त्यांना माहितच नसत, राजाचा सैनिक आला म्हणते घाबरून पळा काय पळून गेले. एक होत ज्यांनी दगड मारला तो थांबला, तिथं कोणी मारले म्हणतात बाकीचे घाबरले, त्याला सांगणं भाग होत मीच मारले म्हणून त्याला धरून घेऊन गेला. त्यानं ओळखले आता आपण मरणार, तर मरायचं तर राहिलं आपण, त्याला घेऊन आल्या आतमध्ये राजा पुढे प्रस्तुत केलं त्यांना. म्हटले हे महाराज, म्हणे हा जो मुलगा आहे याने काय केलेलं आहे, यानं दगड मारल्यावर तुम्हाला जखम झालेली आहे. तर सगळं वातावरण पूर्णपणे सुन्न झालं आणि राजाने काय केलं, नुसतं असं केलं, लगेच त्यांना कळलं काय हवंय ते. लगेच एका सेवकाने काय केलं, एका अशा मोठ्या थाळीमध्ये ती म्यानात ठेवली तलवार तिथं आणली, लगेच काय केलं, ते राजा पुढे केलं, राजा पुढे धरला असं, राजाने ते म्यानातली तलवार म्यानासकट तलवार घेतली. पण सगळे बघू लागले, तर मुलगा तर अगदी थरथर कापतच होता, त्याला काय तिथं काय बोलण्याचा काय प्रश्नच नव्हता, काय बोलू शकतही नव्हते, तिथं काय बोलणार, दगड तर लागलेला त्याच्यामुळं. आणि मग राजाने काय केलं, तलवार त्या म्याने तलवार काढली बाहेर आणि विचारलं त्याला, काय रे म्हणे काय करतो असतो तू, आता राजाला अंदाज आलाच त्या आंब्यात झाड बाहेर आणि तो प्रकार कळला. तो मुलगा म्हटला की महाराज म्हणे मी त्या आंबे पाडत होतो आणि त्यामुळं आंबे पाडताना काय झालं, तो दगड आंब्याला तर आपल्याला लागला असं तो म्हणून रडू लागला. राजन काय केलं, तलवारच बाहेर काढली त्या मेहनत, तलवार बाहेर काढून नंतर काय केलं, सगळे बघू लागलं आता काय याचं शिरच धडा वेगळं होणार. पण तेवढं राजन काय केलं, थांबला थोडा वेळ आणि पुन्हा काय केलं, तलवार मेहनत घातली आणि ठेवून म्हटलं घेऊन जा म्हणे. सगळ्यांना एकदम हायसं वाटलं, तो मुलगा पण शांत झाला, त्याला कळलं संकट टळले आता. तो राजा म्हणाला ऐका म्हणे, की जे दगड ही जे मुलं आहेत काय करतात रोज, ते रोज येऊन झाडाला मारतायत आंबे पाडण्यासाठी, पाडण्यासाठी म्हणून ते सगळे दगड का आंब्याला लागून तांबा पडत, त्या फांद्यांना झाडाला कितीतरी दगड लागतात, पण त्या झाडानं एकदाही काय केलं नाही, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केली नाही, किंवा त्याचा बदला घेतला नाही, किंवा सूड उठवण्याचा प्रयत्न नाही केला, ते झाड तिथंच आहे. आणि एवढं झालं तर झाड अजून सावली देत आहे, अजून त्या त्याला एवढं जखमा झाल्या असं तरी पण त्या आंबे द्यायचं काम त्याचं सुरूच आहे, ते काय थांबलं नाही. म्हणून म्हटलेलं आहे परोपकाराय इदम वृक्ष हा इदम नद्या असं म्हटलेलं, ते परोपकारच करायचे त्यांना, स्वतःचं काहीच लाभ नाही, दुसऱ्यांना सुख द्यायचं पण त्यांना दुःखच मिळत. राजा म्हणाला की बघा म्हणे
त्या झाडा एवढे जण दगड मारतात तरी झाडांनी कधी काही प्रतिक्रिया केली नाही, प्रतिकार व्यक्त केला नाही. आणि मी मला आत्ता थोडं दगड लागलं, ते पण त्या झाडाला मार त्या फळासाठी म्हणून हे केलं आंब्यासाठी, ते तेवढं लागल्यामुळे काय झालेलं आहे, मी ह्याचा कसं जीव घेऊ, ते काय बरोबर नाही. त्या मुलाला सांगितलं चिंता करू नकोस, मग तू काय करता जाऊ शकतोस. सरांना आश्चर्य वाटलं, राजाने एवढा विचार केलाय म्हणून. म्हणजे ते वृक्षाची सहनशीलता आपण आपल्या अंगी बाळगणं खूप आवश्यक आहे. कारण चैतन्य बाबू हे जे चार मुद्दे सांगत आहेत, ते म्हणतात की हे चार मुद्दे जे जो कोणी किंवा चार ज्या गोष्टी आहेत त्या जे कोणी आपल्या जीवनामध्ये उतरवेल किंवा तसं वागेल तो अखंडपणे काय करू शकतो, भगवंताचं नाव घेत राहतो, दिवस रात्र सतत त्याच्या ते मुखातच राहणार. त्यामुळे महत्वाचं श्लोक आहे. पहिले आपण बघितलं तृणादपि सुनिश्चन, म्हणजे स्वतःला त्या गवताच्या पात्याहून नीच समज. दुसरं आपण आत्ताच बघितलं तरोरपि सहिष्णु, म्हणजे आपण त्या वृक्षाहूनही अधिक सहनशील बनायला, कारण ते तो जो वृक्ष आहे तो आपल्याला जणू काही शिकवण्यास की उभाच आहे, असं त्या अवधूत ब्राह्मणानं यदू महाराजांना सांगितलं आपल्या अनुभव कोणाकडून कसं ज्ञान मी घेतलं म्हणून. आणि भगवान श्रीकृष्ण तेच काय तीच कथा काय करतात, कोणाला सांगतात, उद्धवाला सांगतात. तर त्यामुळे खूप महत्वाचं आहे की ही सहनशीलता खूप महत्वाची आहे, स्वतःला तुच्छ समजणं. आणि ती सहनशीलता जर नसेल एखाद्यामध्ये काय होणार माहिती, सहनशीलता नसेल तर तो क्षमा करू शकणार नाही. जो सहन करतो म्हणजे काय, तो क्षमा करू शकतो. जो सहन करू शकत नाही तो क्षमा तरी काय करणार नाही. म्हणजे एकामुळे दुसरा गुण काय होणार, आपला नष्ट होणार. म्हणून म्हटलेलं आहे त्या वृक्षाहूनही अधिक सहनशीलता खूप आवश्यक आहे. आणि सहनशीलता आपल्याला काय करतंय, आपल्या जीवनामध्ये बऱ्याच अडीअडचणी जरी आल्या तरी आपण काय करत नाही, म्हणजे आपण त्या प्रत्येकाला प्रतिकार न करता आपण काय करतो, सहन करायला शिकू लागतो. कारण आपल्या जीवनामध्ये छोट्या मोठ्या खूप घडामोडी करतात, त्या प्रत्येक घडामोडीला आपण एकदम तुटून त्यांच्यावर तुटूनच पडणं हा उपाय नेहमीच होत नाही, कधीतरी होईल तो उपाय. पण विशेष करून काय होत आहे, विशेष करून की तो उपाय कसा होतोय, की त्यावेळेला त्यांनी ते सहन करणं महत्वाचं आहे. छोट्या छोट्या घटनेसाठी आपण जर भांडत बसलो, मारामारी करत बसलो, शिव्याकडे करत बसलो तर काहीच उपयोग नाही. उलट काय होणार आहे, आपल्याला जी शक्ती भगवंतान दिलेली आहे त्या शक्तीचा दुरुपयोग केला जाणार. जसं प्रल्हाद महाराजांना विचारलं, कुणी विचारलं, हिरण्यकश्यपूने विचारलं, प्रल्हाद अरे तू एवढं लहान आहेस, एवढी एवढं बळ आलं कुठून तुझ्यामध्ये. प्रल्हाद महाराज म्हणले पिताश्री तुमच्याकडे जे बळ आहे माझ्याकडे जे बळ आहे दोन्ही बळांचा शोध एकच आहे, ते भगवंत आहेत. पण त्या बाळाचा उपयोग मी त्यांच्या स्मरणासाठी त्यांच्या सेवेसाठी करतो. म्हणजेच काय हिरण्यकश्यपू त्या बळाचा दुरुपयोग करतोय. त्यामुळे त्यांनी सांगितलं की हे जे बळ आहे आपल्याकडं त्याचा भगवंत सेवेसाठी उपयोग करायचा. म्हणजे आपल्यामध्ये ती सहनशीलता असायला हवी, आपल्या शरीराचा वापर करताना आपण ते त्याचा दुरुपयोग होऊ नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. नाही तर दुरुपयोग केला तर काय होणार, निश्चितपणे आपण आपल्याला सारखं काय होत राहणार, मग ती सवय लागणार, दुरुपयोगच करणार आपण. सारखं तलवार हातात दिली एखाद्याच्या, तो बघणार तलवार कसं वापरू, तसं कसं वापरू. बंदूक दिली त्याच्या हातामध्ये, बघणार कसं बंदूक चालायची, बघू तरी खरं. हा दोन चार लोकांना उडून बघतो तर कसं होतंय बघूया, असं वाटणार त्याला. तर त्यामुळं ही सहनशीलता खूप महत्वाची आहे. आणि जर म्हटलं मी सहनशीलता नसेल एखाद्यामध्ये तर त्याच्यामध्ये काय नसणार आहे, ती क्षमाशीलता पण नसणार आहे. कारण क्षमाशीलता हा वैष्णवाचा फार महत्वाचा गुण, कारण तो प्रत्येक गोष्टीला काय त्याच्या बाबतीत जरी काय घडलं तर तो क्षमा करून काय होतो, त्याचं हृदय फार मोठं होत अजून विशाल हृदय. जसं एखादं छोटं घर असेल ते किती लोक मावतील, थोडेच कमीच लोक मावतील, पण फारच मोठं प्रचंड मोठं घर असेल किती दोन तरी राहू शकतात. त्याचवेळेला आपलं हृदय एकदम संकुचित असेल तर आपण आपल्या हृदयामध्ये जास्त लोकांना स्थान नाही देऊ शकणार. पण तेच आपलं हृदय फार विशाल असेल तर अनेकांना आपण आपलं हृदय स्थान देऊ शकतो. म्हणजे कुठल्या दृष्टीनं, आपल्या जवळचे किंवा जे भक्त आहेत ते भक्तांचं जो संघ आहे त्या भक्तांची जी प्रेमाची वागणूक आहे ते काय करू शकतो, आपण आपलं हृदय विशाल असल्यामुळे ते होऊ शकतं. आपलं हृदय संकुचित असेल तर आपण आपल्या हृदयामध्ये कोणाला स्थानही देणार नाही, भक्तिमय स्थान म्हणतो.
तर त्यामुळं हे आवश्यक आहे. तिसरा मुद्दा असा आहे, अमानिना. अमानिना म्हणजे काय? मानिना म्हणजे मान सन्मान, अमानिना म्हणजे मान सन्मानच्या पेक्षा न करणं. म्हणजे तो भक्त काय करतो, कोणाकडे मान सन्मान मिळून अपेक्षा करत नाही, तो का अपेक्षा करत नाही म्हणून? पण भक्त जर स्वतःसाठी मान सन्मानची अपेक्षा करत असेल, याचा अर्थ काय होणार? तू इतरांना मान सन्मान देईल असं नाही, कारण मला कसं मिळेल मान सन्मान हे बघणार. तो म्हणणार की बघा म्हणे मला त्यांनी मान सन्मानच केला नाही माझा. पण तो हा विसर त्यावेळेला, त्यांनी माझा मान सन्मान केला नाही पण मित्र केला का त्यांचा? बर काय झाला सर, अमानी वृत्ती नाही काय ते? उलट इतरांकडून सन्मान मिळवण्याची खूप इच्छा असल्यामुळं आपण काय करत नाही, आपण त्यांना आपण सन्मानच देत नाही. आपल्याला वाटतं नाही त्याने आधी माझ्या मला सन्मान दिला म्हणजे मग मी देईन, मग असं होतं. आणि काय मग आपले या जगातल्या लोकांची संबंध आपले बिघडून जातात, आणि संबंध बिघडल्यामुळं कार्यक्रम अवघड आहे. तर म्हणून मुद्दा हा सांगायचा आहे की हे जे मान सन्मानच्या अपेक्षा, आणि विशेष करून ज्याचा ज्यानं आपला अपमान केला असेल त्याला सन्मान देणं हे फार अवघड. आपलं जर म्हटलं, एकदा प्रभुपाद सांगतात, एक गोष्ट सांगतात, एक फार मोठे व्यापारी, प्रचंड मोठे व्यापारी होते, त्यांचं नाव होतं लाला बाबू. प्रभुपाद सांगतो होतो काही गोष्ट, लाला बाबू एवढे प्रचंड श्रीमंत, सोबत त्याग करून ते अनवाणी पण चालू लागले संन्यासी पुन्हा. तर त्यांच्या त्या व्यवसायाच्या वेळेचा तो प्रतिस्पर्धी होता त्यांचा, शत्रू शत्रू प्रमाण. त्याला कळलं हे लालाबाबू साधू बनलेत म्हणून, कारण लालाबाबू साधू आहे शक्यच नाही. तो काय म्हणतो साधू, पैशामध्ये गुप पडलेला म्हणून तो काय म्हणणार नाही साधू, असं त्याचं म्हणणं होतं. पप्पा साहेब नाव नाही खरंच झाले साधू. तर खरं साधू झाले असेल ते, तर जर माझ्या घरी येऊन त्याने जर भिक्षा मागितली मग मी ओळखेन खरंच साधू झाले म्हणून. कोणीतरी सांगितलं त्यांना दादा बाबू का की अशी चर्चा सुरू आहे की तुम्ही म्हणजे सगळं सोडणं आल्यावर झाले सगळं, पण एक व्यक्ती आहे जे ज्याला तुम्ही ओळखताच आहे, त्यांचं असं म्हणणं आहे तुम्ही त्यांच्याकडं जर भिक्षा मागितली तर त्यांचा विश्वास बसेल लाला बाबू आता महाराज किंवा संन्यासी झाले म्हणून साधू बनले. झालो म्हणजे काही सांगत नाही, मी जाऊ शकतो आणि मी सगळं त्याग केलेला आहे या सगळ्या गोष्टींचा. पण लालावर पोहोचले त्यांच्या त्या जो शत्रू होता त्यांचा, हे तर मानत नव्हतं शत्रू, पण त्या व्यक्तीने गेला आणि सांगितलं की दार वाजवतो, दार वाजवलं नेमकं त्या जो त्यांचा प्रतिस्पर्ध त्यानं दार उघडलं आणि ह्यांनी हात जोडला. लगेच लालाबाबूंनी काय केलं, हात जोडलं त्यांना, म्हटलं काही भिक्षा असं तर द्या म्हणे मला. असं ऐकता त्या व्यक्तीच्या डोळ्यातनं पाणी चाललं. तो म्हणलं लालाबाबू एवढा मोठा बदल तुमच्यामध्ये, हा म्हणे किती विशेष. म्हणे उलट मी तर तुमचा पदोपदी अपमान करण्याचा प्रयत्न केला, तुम्ही काय करता तुम्ही एवढा मला सन्मान देता. म्हणजे काय झालं, अमानी म्हणजे तू काय करतो की अमानी म्हणजे तो मानाची अपेक्षा नाही करत. म्हणजे इतरांकडनं मला मान सन्मान मिळावा, बऱ्याच वेळा मंदिरात म्हणतात काही जण म्हणतात मंदिरात येत नाही काय यायचं मंदिरामध्ये, कोण विचारतच नाही मला. छोट वाक्य छोट आहे त्यात गूढ अर्थ भरलेला आहे. कोण विचारत नाही म्हणजे काय, मला सन्मान देत नाही कोणी, मी आले की विचारावं पुढं पुढं करावं अशा अपेक्षा केल्यामुळे मंदिरात जायची इच्छाच होणार नाही. पण तेच आपण असा विचार केला की बर का त्यांनी मला सन्मान द्यावा अशा अपेक्षा मी करतो, मी का देऊ नये बरं त्यांना, असं भाव ठेवला मग काय राहिलंच काय. मग किती आनंद त्याच्यामध्ये, त्यागामध्ये आनंद. तर त्या लाला बाबूंनी प्राप्त केलं जाऊन त्यांच्या म्हणजे त्यांचा जो प्रतिस्पर्धी होता आधीच्या जीवनातला तिथं असं अगदी विनम्रतेने केल्यामुळे झालंच, कामच संपलं. जेव्हा राजा प्रताप रुद्रला भेटायची तीव्र इच्छा होती चैत्रापूरला भेटायची, पण चैत्रापूर नाही म्हणे मी राजाला भेटणार नाही, समाजात चर्चा होईल संन्यासी मोठ्या राजाला भेटणार काय काम आहे याचं बरं. आता चैत्रापूर भगवंतांना सगळं माहित आहे पण तरी पण दाखवून देत आहेत. उदाहरण जेव्हा त्यांनी पाहिलं राजा प्रताप रुद्र अतिशय साधा वेश घालून काय करत होता, नाही त्या वेळेला वेश नंतर हे केलं राजे राजाच्या वेशात होते,
पण भगवंताच्या रथासमोर ते काय करत होते, झाडत होते. तर चैतन्याने पाहिलं तशी राजाने झाडावाची प्रथा असे तिथं. तर असं नाही केलं चैतन्य, असं म्हणलं नाही, त्यांची प्रथाच आहे, प्रथा म्हणून करत नाही. चैतन्य भाव पण बघितला, त्यांचा भाव घेतला. भगवंत कसे भावग्राही जनार्दन आहेत, त्यामुळे त्यांनी त्यांचा भाव जाणला चैतन्य पण राजाचा. आणि मग राजाची विनम्रता बघून, ती नम्रता बघून चैतन्य खूप प्रसन्न झाले. कारण ती विनम्रता जर नसेल तर काय करू शकणार नाही, इतरांना सन्मानच देणार नाही. अहंकारी व्यक्ती काय सन्मान देतो का? तसं नाही. अहंकारी व्यक्ती काय करतो, मला कसं सन्मान मिळेल बघतो. पण जो विनम्र आहे तो काय करतो, नेहमी इतरांना सन्मान देत असतो, मान सन्मान, त्यांचा आदर करतो. म्हणजे अमान ही खूप महत्वाचं आहे. आपण कुठलं बघितलं, पहिलं बघितलं तृणादपि सुनिचे, म्हणजे गवताच्या पात्यावर स्वतःला निम्न समजणं. दुसरं बघितलं तरोरपि श्रेष्ठ, म्हणजे वृक्षाहूनही अधिक सहनशील होणं. तिसरा आता बघितलं आपण अमानिना, अमानी अमानी म्हणजे अमानिना असं आहे, म्हणजे अमानी स्थितीमध्ये न हे करता असतात. अमानी म्हणजे जो इतरांच्या इतरांकडून मान सन्मानाच्या अपेक्षा. आणि पुढे म्हटलेलं आहे मान देन, बर अमानी म्हणजे कोणाला अपेक्षा करू नका सन्मानाची, पण काय मान देणं म्हणजे तुम्ही काय बना, इतरांना सन्मान देणारे बना. तर मला जर सन्मान मिळावाचं वाट असेल तर मी तो सन्मान मिळावाचं वाटलं तरी सुद्धा सन्मान मिळेल पण कधी, पण काय होणार आहे अपमान पण मिळणार. कारण जगामध्ये फक्त सन्मान नाहीये, दुसरं पण आहे. या जगात फक्त सुख नाही, दुःख पण आहे. या जगात फक्त दिवसच नाही, रात्र पण आहे. या जगात फक्त स्त्रीच नाही, पुरुष पण आहे. हे द्वंद्वाने भरले जग. तर त्यामुळं मान सन्मानची जो अपेक्षा करतो त्याला काय मिळेल पण, पण त्याचा अपमान पण होणार आहे. का बरं, नियम होता. तर म्हणून हे जे चार जे गोष्टी आहेत, विशेष करून या चैतन्य आपण सांगितलेल्या तिसऱ्या श्लोकामधले, हे फार मोलाचे. तर मी पुन्हा एकदा थोडक्यात आढावा घेतो, म्हणजे आपल्या लक्षात येईल या चार गोष्टी जो कोणी जीवनामध्ये उतरेल, हे चार गुण काय होणार म्हणतो, निश्चितच भगवंताचं अखंड नामस्मरण करत राहील 24 तास नॉन स्टॉप. अशी आपल्याला आपण ऐकलं ना, प्रभुपादांना कुणीतरी विचारलं, स्वामीजी पण म्हणताय नेहमी जप केलं पाहिजे, पण आपण तर बोलताय सर्वांशी, आता आपण कुठं जप करताय? प्रभुपाद हसले. प्रभुपादांनी काय त्यांना काही ज्ञान नाही दिलं. काय केलं माहितीये का, प्रभुपाद त्या पत्रकार सांगितलं, तू काय कर, माझ्या पाठीला कान लावलं, पाठीला कान लावलं. पाठीला ज्या त्या पत्रकारानं प्रभुपादांच्या पाठीला कान लावताच काय झालं, आतमधून त्या रोमा रोमातन हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. म्हणजे तो जो म्हणजे या प्रसंगात आपण समजू शकतो की हे मान सन्मान देण्याची जी प्रवृत्ती आहे ती खूप. माझं एक राजाचं उदाहरण सांगितलं मी, त्या राजाच्या विनम्रतेमुळे कसं भगवंत प्रसन्न झाले. अशा या सगळ्या उदाहरणावरून आपल्याला शिकायचं आहे की ही विनम्रता खूप महत्वाची. विशेष करून मी सांगितलं आता की मान देणं आणि चार गोष्टी जो अंगी बांधतो तो हरिनाम काय करू शकतो, बरेच म्हणजे जपच होत नाही, जपत नाही. का बरं, आणि चार गोष्टीतले थोडं तरी झलक झलक तरी पाहिजे ना. चार गोष्टी उलटच आहे. काय उलट, की तृणादपि सुनिश्चन नाही, स्वतःला गवताच्या पात्यावर नीच नाही समजत, उलट काय स्वतः श्रेष्ठ गवत्या गवताच्या पेक्षा पण. तर उलट काय करणार, स्वतःला नीच न समजता तो त्या गवतालाच, म्हणजे त्याला तो लाथाडणार म्हणा किंवा तेवढी त्याची काळजी नाही घेणार. म्हणून हा मुद्दा महत्वाचा आहे की ती भगवंताची जी भक्ती, अखंड भक्ती स्थापित करण्यासाठी प्रत्येकानं काय करायला हवं, या चार गोष्टी ज्या आहेत, या चार गोष्टी जो कोणी जीवनामध्ये उतरतो ते शिकून घेतो, समजून घेतो, त्याच्यासाठी पुढे फायदा काय, कीर्तनीय सदाहरी, म्हणजे तो अखंडपणे भगवंताचा संस्मरण करू शकतो. म्हणून म्हणलं ना तुकारामाज म्हणतात, गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. जो कोणी म्हणजे गीता भागवतामधून श्रवण करतो त्याच्यामध्ये दिलेलं सगळं, तो काय करू शकतो, अखंड अखंड चिंतन करू शकतो भगवंताचं. का बरं, का अखंड करू शकतो, कारण काय केलेलं त्यानं,
ते चार गोष्टी आत्मसात केलेल्या आहेत. चार गोष्टी कुठल्या? गवताच्या पात्याहून स्वतः निसमजणं, दुसरं काय आपण ऐकलं झाडाहून अधिक सहनशील होणं, आणि तिसरं आपण बघितलं अमानी. अमानी म्हणजे इतरांकडनं मान सन्मानाची अपेक्षा न करणं, आणि मान देणं म्हणजे सदैव सर्वांनाच सन्मान देत राहणार. तर अशा स्थितीमध्ये काय होतं मग, तो भक्त जो आहे तो आधीच्या श्लोकात जी त्याची अडचण होती, हे भगवंता एवढं तुमचं नाम नामाशक्ती आहे, तुम्ही स्वतःच तुमच्यात आणि तुमच्या नावात काय अंतर नाही, सगळं माहित आहे मला, पण काय तरी पण तुमच्या नावात मला गोडी वाटत नाही, काय करू मी. तर या सगळ्या अशा सगळ्या गोष्टी सूक्ष्म, तर त्या आपल्यावर नेहमी त्याचा प्रभाव होत असतो, आपण त्याच्या प्रभावात जातो, त्यामुळं भगवंताचं स्मरण जे आहे ते सातत्यानं व्हायला हवं, ते होईल असं नाही. म्हणून आपण आपल्या जवळच्या इस्कॉन सेंटरमध्ये नेहमी भेट द्या, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी समजून सांगितलं जाईल, शिकवलं जाईल कसा हा प्रत्येक श्लोक किती मोलाचा आहे. त्यातली हा हा जो तिसरा श्लोक घेतलाय आपण शिक्षाष्टकम म्हटलं, त्याच्यामध्ये जे चार गोष्टी आहेत दिसत शब्द सारखे वाटतात, गवताच्या पातळी नीच नेवायचं झालं ठीक, म्हणजेच ते काय होणार आहे, त्या चार गोष्टी आत्मसात न केल्यामुळं तो काय करणार, एखादा आपल्या स्वतःलाच केंद्रस्थान ठेवून कार्य करेल, तो स्वतःला श्रेष्ठ समजणार, नीचने समजणार, तर स्वतःला तो काय समजणार, वृक्षावर सहनशील तर लांबचीच गोष्ट राहिली, थोडं काहीतरी झालं तर तो काय होणार, डिस्टर्ब डिस्टर्ब होणार. म्हटलंय मानी ना मान दे, कोणाकडूनही मान सन्मानाची अपेक्षा न करता सदैव मान देत राहील जो कोणी, तो काय होईल म्हणे कीर्तनीय सदाहरी, अखंडपणे दिवस असू दे रात्र नेहमी ते काय करू शकतील, भगवंत स्मरण. मग अशी मी सांगत होतो प्रभुपादाने सांगितलं माझ्या पाठीला कानला, तर कानात पाठीतनं काय ऐकवायला माहिती आपलं, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे, म्हणजे भगवंताच्या नावामध्ये एवढी शक्ती आहे, त्यात काही उणीव नाही भगवंत नावामध्ये. कारण भगवंत स्वतःच स्वतःला देतात, ते कसं काय ते भगवंत करू शकतात. आपण असं म्हणू मी पण काय करतो, मी स्वतः म्हणजे माझं पण असे तर राहील, पण त्याचबरोबर भगवंताचं पण राहील, भगवंताची कृपा. कारण या जगामध्ये आपण भगवंताच्या निर्देशानुसार जर आपण कार्य केलं तर काय होणार, आपल्याला आपण कुठलं आपल्याला कोणती अडचण भासणार नाही. म्हणून जो शिक्षार्थी म्हणून हा जो श्लोक घेतलेला आहे हा श्लोक खूप प्रसिद्ध पण आहे, आणि बरेच जणांना हा कंठच आहे, कारण हा जो तिसरा श्लोक विषय सगळ्याच आठ श्लोक शिक्षार्थकमचे आठ श्लोक जे आहेत ते आठ श्लोक यासाठी मोलाचे, एक तर चैतन्य महापुरुषाच्या मुखात आलेले आहेत, आणि दुसरं म्हणजे चैतन्य गुरु स्वतः काय करायचे, या प्रत्येक श्लोकाचं उच्चारण केल्यावर पुढं काही काही मिनिट वगैरे असं ते काय करायचे किंवा काही मिनिटं असं नाही, त्या शिक्षाष्टकमच्या श्लोकांचं उच्चारण केल्यावर त्याच्यावर ते अंमलबजावणी करायचे. स्वतःला एकदम अरे मी काहीच नाही तुच्छ व्यक्ती आहे तर कुठे प्रमाणित नायक, पण ते काय करतात स्वतःला त्या भूमिकेमध्ये प्रस्तुत करतात, नकली नाही नाटक नाही, खरंच ते काय होतात भगवंत तसं बनू इच्छितात. त्यांना काय प्राप्त होण्यासाठी, म्हणजे या चार गोष्टी आपण कशा अंमलबजावणी करायचं दाखवण्यासाठी. जेव्हा चैतन्यपूर स्वतः त्या काशीमध्ये प्रकाशानंद सरस्वतींनी बोलवलं त्यांना चैतन्य महाप्रभूंना, म्हणजे काहीतरी असं नियोजन झालं, दुसऱ्या एकाने सांगितलं त्यांना, त्यांनी ह्याला असं होऊन ते गेले तिथे पोहोचले, आणि गेल्या गेल्या चैतन्यपूर आहेत भगवान साक्षात, पण संन्याशीच्या रूपात त्यांनी बोलले, एवढे सगळे जण या ठिकाणी बरेच जण आले त्यांनी पाहिलं, तर चैतन्यपूर आत नाही गेले आधी, त्या सभेत नाही गेले, बाहेरच ज्या ठिकाणी खडावा ठेवायची जागा असेल, सगळे साधू संत होते, ज्या ठिकाणी खडावा ठेवायची जागा आहे, ज्या ठिकाणी पाय धुवायची जागा आहे, तिथं बसले चैतन्य अगदी स्वाभाविक विनमध्ये. पण नंतर ना काय झालं माहितीये, तर तिथं जे क्षमा कर थोडे झालं, सांगायचा मुद्दा हाच आहे, आता अशा बऱ्याच घटना आहेत त्याच्यामध्ये, चैतन्य महापुरुते जिथं पाय धुवायची जागा आहे ज्या ठिकाणी तिथं म्हणजे सगळेजण आपल्या चपला सोडताय,
इथं चैतन्यपुर जाऊन बसलो. आज असलेल्या प्रकाशन सुद्धा आश्चर्य वाटत. एवढी विनम्रता त्याने अनुभव पण कधी केला नव्हता. ते स्वतः उठून येऊन त्याने हात धरून आतमध्ये नेलं बसा म्हणून. चैतन्यपुर नाही नाही म्हणे, माझी योग्यता नाही तुमच्या सर्वांमध्ये बसायची. तर ही चैतन्यपूरची ही विनम्रता आहे. स्वतःला एकदम त्या गवताच्या पातळीने तुच्छ समजून पहिला पॉईंट होता. दुसरं वृक्षाहूनही अधिक सहनशील होणं. तर वृक्षाहूनही अधिक सहनशील नित्यांतरुणचं खूप प्रसिद्ध उदाहरण आहे. जेव्हा चैतन्य महाप्रभूंच्या आदेशानुसार नित्यानंदपूर आणि हरिदास ठाकूर वेगळे वेगळे ठिकाण जाऊन काय करायचे, सर्वांना हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे, या हरे कृष्ण महामंत्राचं जप किंवा कीर्तन करावा सांगण्यासाठी हे दोघं जायचे, बऱ्याच ठिकाणी जायचे. आणि त्यांना कळलं जगाई आणि माध्या नावाचे फार अट्टल असे गुंड आहेत आणि भरपूर लोकांना त्रास देतात वगैरे चळ करतात, पण त्यांना हरिनाम म्हणायला हवे. पहिले शिकेल तर आलेच पळून, ते एकदम धावत सुटले. चैतन्यपूर नाही म्हटले, तुम्ही जा त्यांच्याकडे जा. ते जर भगवंताची भक्ती करू लागले, ते जर नामस्मरण करू लागले, सगळीकडे चर्चा राहू बघा म्हणे. हे दोघं जगाय मधाय एवढे नशेने नशेमध्ये होते, ते आज काय झाले, त्यांच्यात एवढा बदल झाला. मग जर आपण जर तसं नामस्मरण केलं, आपल्यात का बदल होणार नाही, आपल्यात ती का नम्रता येणार नाही. तर नित्यांतर काय करायचे माहिती का, जाऊन त्यांना हात जोडून म्हणायचे पाया पडून, कृपा करून तुम्ही काय करा, कृपा करून तुम्ही भगवंताचं नाम घ्या. हात जोडून त्या घरच्या व्यक्ती दार वाजवायचे, दार उघडलं त्या घरातनं आलेले बाहेर आलेल्या व्यक्तीला घरात जो दिसायचा, नित्यांतचे चरणावर डोकं ठेवून प्रार्थना करायची, कृपा करून आपण काय करा, हे मनुष्यजीवन फार दुर्मिळ आहे, आपण कृपा करून हरे कृष्ण महामंत्राचं जप आणि कीर्तन करा असं सांगायचे नित्यांतरू. आणि जगाई मधायंतर ते काय करत त्यांनी दोघं एकानं नित्यांतर मारलं, रक्त येऊ लागलं, तरी पण चैतन्यपूर आले त्यांना सहन नाही झालं. सुदर्शनला आवाहन केलं, तिथं म्हणते नाही नाही हे महाप्रभू आता सुदर्शनला माग घेऊ नका, म्हणजे आणू नका, मागच घेतले. कारण काय, या युगामध्ये आपण काय करणार आहात, अस्त्रशस्त्र नाही उचलणार, पण हरिनामे आपले शास्त्र असणार. तर त्यामध्ये त्यांनी काय केलं म्हणे, मी त्यानं क्षमा केलेली, आपण काही त्यांना काय करू नका, आपण म्हणजे मी आधीच काय केलं त्या दोघांना क्षमा केलेले, पण आपण कृपा केली तर मग सगळं व्यवस्थित. आणि त्यामुळे त्यांनी काय केलं, चैतन्य महाप्रभूंनी स्वीकार केला. नित्यांतून शेवटी सहन चेतना मारलं तरी पण त्यांनी काय केलं, विनम्रता पण आहे, सहनशीलता पण आहे, आणि अमान इनामान कुणाकडे मान सन्मानची अपेक्षा न करता सन्मानच द्यायचा नुसतं. अपेक्षा केली तर दोन्ही मिळतं, अपेक्षा केली की मान सन्मान मिळेल भरपूर, पण आपल्याला ते पेलणार नाही बरं का. माहिती आहे तुम्हाला, म्हणजे अपमानापेक्षा मान सन्मान पचवणं फार अवघड. कारण जे काही चार मुद्दे मी सांगत होतो त्यातनं जो कोणी, म्हणजे चार मुद्द्यापैकी म्हणा किंवा ते जे कीर्तनी सदाहरी सांगितले, चार गुट्टे केल्यावर होईल अखंड स्मरण, हे सगळं तेव्हा शक्य आहे जेव्हा आपण काय करू, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे. या हरे कृष्ण जर जेव्हा आपण जो निमित्त करतो त्याच्यामध्ये काय होऊ लागतं असं म्हटलेलं आहे भागवतात, उल्लेख होतो. यस्य अस्ति भक्तिर भगवत्या किंचना सर्वै गुणे सत्र समासते सुरः हराव भक्तस्य कुतो महत गुणा मनोरथी नासतो धावतो बाई. त्यात म्हटलेलं आहे जो भगवंताचा अनन्य भक्त आहे अखंडपणे त्याचं स्मरण चिंतन करतो त्याला काय होणार, मग भगवंताचं अखंड चिंतन स्मरण करतो त्याला काय लाभ होणार, मग साजेस भगवंताची प्राप्ती होणार. त्याला भगवंताचं अखंड चिंतन केल्याचा फायदा काय, भगवंताची प्राप्तीच होणार निश्चितच. तर हा श्लोक जीवनामध्ये उतरण्याचा आपण म्हणजे प्रयत्न करायचा आपण सर्वांनी मिळून, आणि नंतर इतर श्लोकांविषयी पण आपण चर्चा करू. हरे कृष्ण.